बट इवन योर कैरेक्टर, यू आर प्लेइंग अ कॉप इन द फिल्म, लाइक यू सेड कि बाउंड्रीज जो डिसाइड कर दो, आई मीन हु डिसाइड दोज बाउंड्रीज, इवन द कैरेक्टर यू आर प्लेइंग इज अ वुमन एज अ प्रोटैगनिस्ट ऑफ द फिल्म, एज अ कॉप, इवन द कैरेक्टर सीम्स टू बी सेइंग द सेम थिंग, यू नो, where do you draw the boundaries, who are you to draw the boundaries? Yeah, yeah. So when you're preparing for something, a role like that, which is not, because as we say, you know, ki baika manje asas disala paje asas karala paje, but when you're playing a cop, your whole body language changes. So how do you prepare as actors to change yourselves to mold into that particular character? I have different opinion about it, that is that your thought process changes your body language. Your body language changes and then thought process. It's not. Your body language comes like this because your thought process is this. If I am actress, so my body language is this. When I am performing Aditi, Aditi's thought process is different. She works with her brain. She hardly get a time to do, you know, la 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 things. She is really very engrossed in her work. She's so sincere. She's so passionate. She's very dedicated. You know, so Aditi is, her thought process shows in her body language. First, she works with her brain, so hardly she uses her body. She don't require to use her body. Correct. She's so confident that my work, my brain is sufficient enough to solve all these things. Right. So, so that intellect is inside her, and she knows her job so well. That's why she's so confident, and that shows in her body language, and in and her attire, and her lot of things. Cinema is a process where the outer things start first, and then you got an inner soul. Mm. Theater is altogether a different thing because you got a soul first, that because the script is there, your soul is there, your character's soul is there, and then the later on things introduce, means your costumes, your, you know, attire, what you are wearing, where you are shooting, a lot of things. But in cinema, this outer process starts first. So for Aditi, I just use that thing that I want to find Aditi's soul first. That what exactly Aditi is. She works with her brain and she is very strong and, you know, very strong-headed person. That's why her body language, it's automatically covers the, you're very strong-headed person, your diminutive change. सगळ्या गोष्टींमध्ये होतो. सो त्या सगळ्या गोष्टी खूप अदितीच्या, मी पहिल्यांदा त्याच्याकडे प्रवास झाला ज्याच्यातलं निम्मं अर्धकाम सौरभने करून ठेवलेलं होतं. म्हणजे तिला हातावर लिहायची सवय आहे, ती फटाफट हातावर लिहिते. शी डोंट हॅव एनी इनहिबिशन्स, फटाफट फटाफट लिहून राहते कारण तिला सातत्याने हे सगळं दिसत राहील. तिच्या बरोबर एक बोल्ड कॅरी केलेला असतो. हा बोल्ड खरं तर तिच्या मेंदूचा तिच्या मेंदूत त्याला रिप्रेझेंट करणारं ते एक मेटाफर आहे. सो तो बोल्ड तिकडे असतो. या सगळ्या गोष्टी आहेत ना, त्या खूप इंटरेस्टिंगली याच्यामध्ये वर्कआउट केलेल्या आहेत. पण याच्यामध्ये जर एक स्मिताचं जर लेअरिंग असं म्हणेल ना, की जे एक असतो ना, की यू ऍज अन ऍक्टर यू हॅव टू सरप्राईज युअर डिरेक्टर. राईट. ऑन एडिट टेबल मी एक कॉल असतो आयुष्यातला जो मी कायम ज्या कॉलचा वेट करते, तो म्हणजे एडिट झाल्यानंतर एक एडिट रूममधून येणारा कॉल. म्हणजे तुमचं काम शेवटपर्यंत साच्या साच्यात दिसत राहतं, पण तो एकत्र मिळून त्याचा जो साचा तयार होतो ते काम आहे. ते बघितल्यानंतर तुम्हाला पहिली जी ट्रीट असते ती म्हणजे एडिटमध्ये बघितल्यानंतर तिकडनं कॉल आला की समजायचं आपलं कॅरेक्टर सक्सेसफुल झालंय. सो तो एक सरप्राईझिंग एलिमेंट जो अदितीचा आहे, तो म्हणजे अत्यंत स्ट्रॉंग वाटणाऱ्या बाईचा एक आतला हळवा कोपरा असतो. जो मी सिनेमामध्ये तो हळवा कोपरा कुठला असेल, तो एखाद मुवमेंट ज्या शोधलेला आहे, दॅट इज युअर कॉन्ट्रिब्युशन. हाऊ डीड यू प्रिपेअर फॉर युअर? जसं मी सांगितलं, बरेच वर्कशॉप्स झाले, रिडिंग खूप झालं, आणि जसे डिरेक्टर आमचे सौरभ सिन्हा जे सांगत गेले ते मी करत गेले. आणि असे कॅरेक्टर्स कुठेतरी आयुष्यात आपण बघितलेले असतात, आपण रोजच्या आयुष्यात अशा बऱ्याच स्त्रियांना बघतो, आणि तेच करायचा प्रयत्न केला. माय ॲज अन ऑडियन्स, आय मीन फॉर एस्पेशली रिजनल सिनेमा, जेव्हा आपण म्हणतो की एक सर्टन काइंड ऑफ सिनेमा आपण एक्सपेक्ट करू इन टर्म्स ऑफ कॉन्टेंट, इन टर्म्स ऑफ, वी एक्सपेक्ट रिजनल सिनेमा टू बी अ थिंकिंग सिनेमा जनरली. म्हणजे मराठी किंवा म्हणा किंवा बेंगॉली म्हणा, दिस थॉट प्रोवोकिंग, सिरियस, हाय कॉन्टेंट ड्रिव्हन एंटरटेनमेंट फॅक्टर असतो. पण देन वी अज्युम दॅट इट इज अ मराठी फिल्म, इन इंटेलिजंट फिल्म, इट विल बी थॉट प्रोवोकिंग, इट विल हॅव सम मेसेज टू गिव्ह. हाऊ वुड यू क्लासिफाय सावट? सावट दिस फिल्म इज लाईक
सी फॉर मी या सिनेमाची रिलेटेबिलिटी ही अशी आहे की लहानपणी आपल्या आजीने सांगितलेली एखादी गोष्ट असते आणि ती गोष्ट की तिकडे अंधार होता आणि त्या अंधारामध्ये एक बाबू बुवा लपलेला होता. मी खूप घाबरले आणि मला कळेना तिकडे कसं जायचं. ही गोष्ट ऐकत असताना रात्री झोपेमध्ये खिडकीवर टांगलेली निर्माची पिशवी कुठली तरी हलत असते आणि तोच का तो बागुल बुवा असं जे आतमध्ये जे आपल्या आत क्रिएट होतं आणि ते जे थरार आहे ती जी भीती आहे हा सुद्धा एक एक्सपिरियन्स आहे. ही सुद्धा एक एंटरटेनमेंट आहे. म्हणजे रात्री 12:30 असा सिनेमा लावायचा आणि आईस्क्रीम खात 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 आता आपल्याला या दिवाणावरनं उठायची भीती वाटत आहे. आता मी उठणार नाही, मी तशी झोपून जाणार आहे. रामरक्षा म्हणायची आणि हनुमान चालीसा म्हणायची आणि झोपून जायचं वगैरे. ही सगळी पण एक वेगळ्या पद्धतीची एंटरटेनमेंट आहे आणि कायम हे असं रहस्य आहे. याचं अट्रॅक्शन खूप असतं. तर सावटमधला जो हुक पॉईंट आहे तो हाच आहे बेसिकली. तर ती गोष्ट आहे पण त्या हुक पॉइंटचा वापर करून मागे जे एक एक कॉन्टेंट त्याच्यातला जो एक आलेला आहे तो त्याचा USP. तो फक्त ह्या पद्धतीने मांडले तो कॉन्टेंट जो आहे की तो ती एक जी बाई आहे तिच्याबद्दल जजमेंटल होणं आहे तिच्याबद्दल. मग तुम्ही तो जो एक कंट्रोल जो प्रवाह कंट्रोलच होऊ शकत नाही त्याला तुम्ही कंट्रोल करायला गेलात तर तुम्ही तुमच्या पायावर धोंडाच पाडून घेता. राईट. तर हे रिअलायझेशन that is there in the film. To both of you, I mean, as actors, as performers, we do films that attract us, like blah blah blah, but as an audience, what do you want the audience to take back from the film? It's a very beautiful message, social message in this film. That definitely people would like the film, people would enjoy the film and they would get a nice message from this film. For me, this film is like, I never underestimate audience. We think that we want to deliver this through this film, but they are so sufficient and they are so vast that they took something else from that film. So for me, it's just my judgment that ही film पाहिल्यानंतर कुठली तरी बाई आहे प्रत्येक बाई आतमध्ये तिला कुणीतरी डाकिन म्हणण्याची एक मुवमेंट असते. तिला कुणीतरी त्या तराजू ठेवलेल्याची एक मुवमेंट असते आणि प्रत्येक बाई ह्या सिच्युएशनमधनं जाते. मग ती कुठल्याही पातळ्यांवर कॉल कुठल्याही पातळ तर प्रत्येक बाई ह्या सिच्युएशनमध्ये जाते आणि मला असं वाटतं ती प्रत्येक बाई त्या मुवमेंटला गेली. आपणच किती वेळा तराजू ठरवलो मी असं केलं मी अशीच माझ्याकडे सेल्फ जो आहे तो इतका असा दाबून ठेवलेला आहे. बट लाईक फॉर मी फेमिनिझम आणि फॉर मी आपल्या हे स्तरणत्व जे आहे ते सेलिब्रेशन आहे आणि ते इतकं कलरफुल आहे अँड वी आर ब्लेस्ड विथ कलर्स देन इट्स टाइम टू सेलिब्रेट. पण मग ते तसं का होत नाही त्याला आपण पण कारणीभूत आणि मला अदितीमधली हीच गोष्ट खूप आवडते की ती बाई असून तिची जी आतमधनं कनेक्टिव्हिटी आहे ना एका बाईशी आणि मला असं वाटतं की त्या का बायका कनेक्टेड नसतात. देयर आर व्हेरी फ्यू रिलेशनशिप्स इक्वालिटी खूप महत्वाची. म्हणजे तुम्ही स्त्रियांना स्त्री जसं तुम्ही पुरुषांना जेवढं तुम्ही महत्व देता तेवढं स्त्रीलाही तितकंच तुम्ही महत्व द्या. इक्वालिटी खूप महत्वाची. तुम्ही स्त्री पुरुष करणार म्हणजे एक ह्युमन म्हणून बघा. सावटनंतर आहेत गोष्टी. साऊथ मध्ये काही काम सुरू आहे. नाईस. हा सुरू आहे. बघूया आणि काय नवीन येत आहे. आणि प्रोडक्शनमध्ये आर प्रोडक्शन हाऊस रिमी अँड फिल्म्स इज डुईंग नाऊ वन ॲट फिल्म अँड प्रोडक्शन हाऊसचं काम म्हणजे ते जास्त माझा नवरा ॲक्च्युली आहे तो जास्त सांभाळतो ते त्यामुळे माझं फार कमी लक्ष असतं त्याच्यामध्ये. पण जे काय म्हणते हे जे
ऍज अन ऍक्टर म्हणून मी आता इडियट्स नावाचं माझं झीचं नाटक आहे, नाटक चालू आहे, येस, ते खूप जोरदार चालू आहे आणि त्याला ऑडियन्सकडनं प्रचंड प्रतिसाद मिळतोय. सो ओव्हरवेलमिंग प्रतिसाद आहे हा, त्याचं बुकिंग आणि सगळं बघता. सो आय एम व्हेरी हॅपी. थँक्यू सो मच बोथ यू अँड ऑल द बेस्ट फॉर द फिल्म, बिकॉज आय वी जनरली डोंट गेट टू सी हॉरर जॉनर इन मराठी. आय एम व्हेरी एक्सायटेड. Please do watch. I will watch a lot of Marathi cinema, so I will watch. Thank you all so the much. Best. Thank you so much.